आज कोजागिरी पौर्णिमा म्हणजे उत्सव चांदण्या रात्रीचा। हिंदू धर्मात पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व आहे। दर महिन्याच्या पौर्णिमेला व्रत केल्यास लक्ष्मी देवता प्रसन्न होते अशी पौराणिक मान्यता आहे। सर्व पौर्णिमा व्रतांपैकी कोजागिरी पौर्णिमा तिथी ही सर्वोत्तम मानली जाते आणि या दिवशी लक्ष्मी देवतेसह चंद्रदेवाची पूजा केली जाते। यंदा याच दिवशी रात्री चंद्रग्रहण होत असल्यानं या तारखेचं महत्त्व वाढलं आहे। कोजागिरी पौर्णिमा ही कौमुदी पौर्णिमा किंवा शरद पौर्णिमा म्हणूनही ओळखली जाते। या दिवशी जे व्रत पाळले जाते त्यास कोजा व्रत असंही म्हणतात। या व्रतात दिवसभर उपवास करून रात्री माता लक्ष्मी आणि ऐरावतारूढ इंद्र यांची पूजा करतात। पूजेनंतर देव आणि पितर यांना नारळाचे पाणी आणि पोह्यांचा नैवेद्य दाखवला जातो। नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तो नैवेद्य आप्तेष्टांसह स्वतःही सेवन करावा असं या व्रताच्या विधीमध्ये म्हटलंय। रात्रीच्या वेळी आकाशात दिसणाऱ्या चंद्राची पूजा करून त्याला आटीव दुधाचा नैवेद्य दाखवावा असंही विधीत म्हटलंय। या रात्री लक्ष्मी को जागरती म्हणजेच कोण जागा आहे असं विचारत घरोघरी फिरते आणि जो जागा असेल त्याला धनधान्य देऊन समृद्ध करते। म्हणून लक्ष्मीच्या स्वागतासाठी रात्री रस्ते, घरे, मंदिरं, उद्यानं, घाट इत्यादी ठिकाणी दीप लावून प्रकाशमान ठेवतात। हा दिवस आणि ही रात्र प्रामुख्यानं श्री लक्ष्मीच्या आराधनेची असते अशी ही एक आख्यायिका आहे। काही ठिकाणी इंद्र लक्ष्मी पूजा करण्याची प्रथा आहे। या दिवशी दुधाला फार महत्त्व आहे। वर्षभरात चंद्र शरद पौर्णिमेच्या दिवशी 16 कलागुणांनी प्रतिबिंबित होत असतो। त्याची या रात्री बाहेर पडणारी किरण अमृततुल्य असतात। ती किरण पडलेले दूध अमृततुल्य होऊन अमृत प्राशनाचं भक्तांना फळ मिळतं। अनेक प्रकारच्या व्याधी नष्ट करण्याचं सामर्थ्य त्या दुधात उत्पन्न होतं, म्हणून दूध प्राशन केलं जातं अशी त्यामागची भावना आहे। ज्योतिषांच्या मते हिंदू धर्मातही चंद्राला खूप महत्त्व आहे आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्रप्रकाश आपल्या जीवनात शांती आणतो। चंद्रप्रकाश आपल्या आरोग्यासाठी देखील फायदेशीर मानला जातो। त्यामुळे या रात्री दूध आकाशाखाली ठेवलं जातं। पुढे त्याचं सेवन केल्यानं आपल्याला औषधी गुणधर्मही मिळतात असं सांगितलं जातं। यंदा तब्बल 9 वर्षांनी शरद पौर्णिमेला चंद्रग्रहण आहे। या वर्षातील शेवटचं आणि दुसरं चंद्रग्रहण आहे। संपूर्ण वर्षातील हे एकमेव ग्रहण आहे जे भारतात दिसणार आहे। त्यामुळे लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला। यावर पुरोहित नागेश शिवराम भट यांनी माहिती दिली आहे। यंदा कोजागिरी पौर्णिमे दिवशी चंद्रग्रहण आहे। त्यावेळी इतर आपण कोजागिरी साजरी करतो, वेगवेगळे पदार्थ करून खातो। तर यावेळी चंद्रग्रहण असल्यामुळे त्या हवामान दूषित असते आणि दूषित हवामानाचा परिणाम त्या अन्नावर होतो। म्हणून ग्रहण काळात अन्न ग्रहण खाऊ करू नये आणि त्यावेळी देवीला नुसता नैवेद्य दाखवायचा आटवलेल्या दुधाचा आणि 1 चमचा प्रसाद म्हणून दूध घ्यायचा आहे ते। आणि बाकीचे काय म्हणजे ग्रहण करा, देवधर्म, देवपूजा, श्राद्ध सगळं करत असं देवा नाव स्मरण करायचं त्यावेळी। अलीकडच्या काळात कोजागिरी साजरी करण्याचा ट्रेंड बदलत गेलाय। अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं, मात्र त्यामागच्या भावना या तशाच आहे। त्यात यंदा चंद्रग्रहण आणि कोजागिरी पौर्णिमा एकाच वेळी आल्यानं महत्त्व प्राप्त झालंय।